Okay, so we have started the unit number third, that is files, and we have finished almost all the points except only one point is remain, that is the command line argument. Definitely we will get the time in this lecture. We will once again revise this entire uh, unit, command line argument. So this point is remain from this unit. Okay, command line argument. Okay, so what is command line argument? We know that our program may require some input. ओके, आपल्या प्रोग्रामला काही इनपुट लागू शकतं. जसं फॉर एक्झाम्पल, enter two number. You are asking user to enter the two numbers, and those numbers you are taking from console through keyboard. Okay, it means that your program requires some sort of input. That input is received either from console through keyboard, or that input may be received from command line. Okay, so when you are passing some input from command line, that input is called as a command line argument. जर तुम्ही कमांड लाईन वरून जर काही इनपुट प्रोग्रामला देत असाल, कारण आपल्या प्रोग्राम मध्ये काहीतरी इनपुट घ्यावं लागतं. इनपुट आपण कुठून घेऊ शकतो? जसं मी आता सांगितलं, तुम्ही कन्सोल वरून इनपुट घेऊ शकता कीबोर्ड थ्रू. ओके, किंवा फाईल मधून इनपुट घेऊ शकता, आपण फाईलचे प्रोग्राम बघितलेले आहेत, किंवा कमांड लाईन वरून इनपुट घेऊ शकता. जर तुम्ही कमांड लाईन वरून इनपुट पास करत असाल तर दॅट इज कॉल्ड ॲज कमांड लाईन आर्ग्युमेंट. सो द आर्ग्युमेंट्स पास्ड फ्रॉम कमांड लाईन आर कॉल्ड ॲज कमांड लाईन आर्ग्युमेंट्स, अँड दीज आर्ग्युमेंट्स आर हँडल्ड बाय मेन फंक्शन. ओके, मग जर समजा कन्सोल वरून इनपुट घ्यायचं असेल तर काय करावं लागतं? आय नीड टू यूज दी स्कॅनएफ फंक्शन. आपल्याला माहिती आहे कन्सोल वरून घेण्यासाठी आपल्याकडे स्कॅनएफ फंक्शन घ्यावं लागतं. सपोज आय वॉन्ट टू टेक दी इनपुट फ्रॉम फाईल. फाईल मधून घ्यायचं असेल तर काय करावं लागतं? आय नीड टू क्रिएट दी फाईल पॉइंटर. आता जर मला कमांड लाईन वरून इनपुट घ्यायचं असेल तर काय करावं लागेल? आय हॅव टू मॉडिफाय दी मेन फंक्शन. ओके, जसं आपण ट्रॅडिशनल किंवा रेग्युलर आपण मेन फंक्शन लिहितो तसं न लिहिता मेन फंक्शन मध्ये मला दोन पॅरामीटर पास करावे लागतील. कशासाठी? जर मला इनपुट, माझ्या प्रोग्रामला लागणारं इनपुट हे जर मला कमांड लाईन वरून घ्यायचं असेल तर. सो आय नीड टू पास टू पॅरामीटर्स टू दी मेन फंक्शन. यू कॅन सी हिअर main function should be written like this: main, and in bracket two parameters are there. First is integer parameter, okay, int argc, and second is character array pointer. Okay, for what purpose these two parameters are passed? So first point or first parameter in the main function is to calculate number of parameters passed through the command line. कमांड लाईन वरून तुम्ही किती पॅरामीटर, किती आर्ग्युमेंट्स पास करताय, ओके, किती इनपुट पास करताय कमांड लाईन वरून, त्या इनपुटचा काउंट ठेवण्यासाठी आपल्याला आपण पहिलं पॅरामीटर घेतलेलं आहे. पहिला पॅरामीटर आपण मेन मध्ये पास केलेला आहे, दॅट इज इंट argc. फॉर व्हॉट पर्पज? टू कॅल्क्युलेट नंबर ऑफ पॅरामीटर्स पास थ्रू दी कमांड लाईन. ओके, अँड सेकंड इज कॅरेक्टर ॲरे पॉइंटर. फॉर व्हॉट पर्पज? जे काय तुम्ही पास करताय कमांड लाईन वरून, जे काही इनपुट तुम्ही पास करताय ते इनपुट स्टोअर करून ठेवण्यासाठी दॅट सेकंड पॅरामीटर इज पास्ड. ओके, दॅट इज कॅरेक्टर ॲरे पॉइंटर. येते का लक्षात? बघा, परत एकदा सांगतो. जर मला कन्सोल वरून इनपुट घ्यायचं असेल, आपण तीन प्रकारे इनपुट घेऊ शकतो प्रोग्राम मध्ये. फर्स्ट इज व्हॉट? वी कॅन टेक द इनपुट फ्रॉम कन्सोल. ओके, सेकंड, वी कॅन टेक द इनपुट फ्रॉम फाईल मधून घेऊ शकतो. अँड थर्ड इज व्हॉट? वी कॅन टेक द इनपुट फ्रॉम कमांड लाईन. नाउ वी हॅव सीन, जर मला कन्सोल वरून घ्यायचं असेल, आय नीड टू डेफिनेटली गो फॉर स्कॅनएफ फंक्शन. आय हॅव टू यूज स्कॅनएफ फंक्शन, बरोबर. दुसरं, फाईल मधून घ्यायचं असेल तर आय हॅव टू क्रिएट दी फाईल पॉइंटर अँड रीड दॅट कंटेंट फ्रॉम द फाईल. अँड थर्ड वन इज कमांड लाईन आर्ग्युमेंट, दॅट इज taking the input from command line. So in order to take the input from command line, what we have to do here, we need to modify the main function. Okay, that is we need to pass two parameters to the main function. So first parameter is integer parameter. For what purpose we are passing? To calculate number of parameters passed through the command line. Command line वरून किती पॅरामीटर तुम्ही पास करताय त्याचा काउंट ठेवण्यासाठी. And second thing is what? Whatever parameters you are passing through the command line,
those parameters will be stored in the second parameter, that is character array pointer, ARGV, char star ARGV array. सो जे काय तुम्ही पास करताय कमांड लाईन वरून ते कुठं स्टोअर होईल, सेकंड पॅरामीटर मध्ये, ARGV मध्ये स्टोअर होईल. ओके, so that is written below. Here ARGC counts the number of arguments and it count the file name as the first argument. आता बघा, समजा मी कमांड लाईन वरून 5 आर्ग्युमेंट पास केले. ओके, 5 आर्ग्युमेंट मी कमांड लाईन वरून पास केलेले आहेत. आपल्याला माहित आहे जे मेन फंक्शन मध्ये पहिला पॅरामीटर आहे इंट ARGC मध्ये काय ठेवतोय आपण, सगळ्या आर्ग्युमेंटचा काउंट ठेवतोय, कमांड लाईन वरून आलेल्या आर्ग्युमेंटचा काउंट ठेवतोय. समजा मी 5 आर्ग्युमेंट जर पास केले तर इथं काउंट किती असणार आहे, 6 असणार आहे. का 6 असणार आहे, कारण बाय डिफॉल्ट पहिला जो काही पॅरामीटर असेल दॅट इज दी नेम ऑफ फाईल, दॅट इज ऑलवेज अ फर्स्ट पॅरामीटर ऑफ दॅट ऑफ दॅट पर्टिक्युलर पॅरामीटर. म्हणजे तुम्ही जो पहिला पॅरामीटर असणार आहे, समजा तुम्ही 5 जर पॅरामीटर कमांड लाईन वरून टाकले तर ते 6 का घेते, कारण बाय डिफॉल्ट पहिला पॅरामीटर काय असणार आहे, तुमच्या प्रोग्रामचं नाव. ओके, समजा तुम्ही 2 पॅरामीटर टाकले तर किती काउंट किती असणार, 3 असणार. तुम्ही 2 टाकले तर 3, 3 टाकले तर 4. जेवढे काय पॅरामीटर टाकताय त्याच्यामध्ये एक ऍड करायचं. बाय डिफॉल्ट काय ऍड करायचं, कारण जो पहिला पॅरामीटर असणार आहे तो बाय डिफॉल्ट तुमच्या प्रोग्रामचं नाव जो 0th पोझिशनला स्टोअर करणार आहे. कारण आपल्याला माहित आहे इथं आपण सेकंड पॅरामीटर काय घेतलाय बघा, char star ARGV array घेतलेला आहे. अँड वी नो दॅट array स्टार्ट फ्रॉम 0th इंडेक्स. सो 0th इंडेक्सला काय असणार आहे, तुमच्या प्रोग्रामचं नाव बाय डिफॉल्ट असणार आहे. आणि मग फर्स्ट इंडेक्स पासून जे काय तुम्ही पॅरामीटर कमांड लाईन वरून घेताय दॅट विल बी स्टोर्ड फ्रॉम फर्स्ट इंडेक्स ऑफ दॅट array. येतं लक्षात. तर जेवढे पॅरामीटर घेताय त्याच्यामध्ये एक ऍड करायचा, तेवढा तुमचा काउंट असेल. ओके, समजते का सगळ्यांना, येस ऑर नो? प्रोग्राम आपण बघणार आहे त्यावेळेस लक्षात येईल. ओके ओके, सी दिस प्रोग्राम. सो व्हॉट वी हॅव डन, जसं मी आता सांगितलं की we are taking the input from command line, so it means that we need to modify the main function. You can see here main function is modified. So just a minute. You can see the main function void main. So we have passed the 2 parameters in the main function. So first parameter is to calculate number of parameters you are passing through the command line, and second parameter is whatever parameters you are passing through the command line, those parameters will be saved in this particular character array pointer. Okay, if I pass 5 parameters, definitely count will be 6. If I pass 10 parameters, definitely count will be 11, because by default first parameter is name of the program. Then program name, because we know that array char star ARGV म्हणतोय म्हणजे काय, हा array आहे आणि array कुठून स्टार्ट होतो, 0th इंडेक्स पासून. and 0th index always contains name of the file. That's why see the printf function in the main function. First printf function, what we have written here, program name is %s, comma ARGV of 0. म्हणजे 0th इंडेक्सला तुमच्या प्रोग्रामचं नाव बाय डिफॉल्ट असणार आहे. ठीक आहे, वॉट एव्हर नेम ऑफ द प्रोग्राम यू हॅव गिवन that will be displayed by this printf function. If ARGC is less than 2, no argument pass through the command line. म्हणजे काय, तुम्ही एकही आर्ग्युमेंट कमांड लाईन वरून पास केलेलं नाही. जर तुमचा काउंट ARGC मध्ये काय करताय तुम्ही, आर्ग्युमेंटचा काउंट आहे, जर तो 2 पेक्षा लहान असेल तर डेफिनेटली एकच असणार आहे. एक म्हणजे प्रोग्रामचं नाव, बाय डिफॉल्ट प्रोग्रामचंच नाव तिथं असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कमांड लाईन वरून काहीच पास केलेलं नाही असा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे, ऍक्च्युली आपण ज्यावेळेस एक्झिक्युशन बघूया त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. अदरवाइज एल्स arguments are whatever parameters you have taken, those parameters will be displayed by using this for loop function, for loop, whatever you have written in the else. येते का लक्षात बघा सगळ्यांच्या? आपण डायरेक्ट प्रोग्राम बघूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. So I have executed some programs here, but instead of that I will first of all show you. So as usual we have to go for 2 header files. स्क्रीन दिसते का सगळ्यांना? Yes or no? Yes sir.
Yes, sir. Yes, sir. Okay. So we have to take the two header files, stdio and conio.h. These two header files we have to take. Okay. And we are taking the input from command line. So definitely we have to modify our main function. So we have to pass two parameters to the main function. So first parameter is integer parameter. कुठलंही इथं पॅरामीटरला नाव देऊ शकता. मी इथं काय घेतलंय ARGC आर्ग्युमेंट काउंट साठी. ARGCच्या ठिकाणी तुम्ही कुठल्याही व्हेरिएबलचं नाव घेऊ शकता, नो इश्यू. अँड देन सेकंड इज कॅरेक्टर ॲरे पॉइंटर. कशासाठी? जे काय पॅरामीटर पास करताय तुम्ही कमांड लाईन वरून ते इथं तुमच्या त्या ॲरे मध्ये सेव्ह होणार. ठीक आहे. सो दॅट्स वाय वी हॅव पास दिस टू पॅरामीटर्स. ओके. आता हे पॅरामीटर कुठून द्यायचे? पहिला क्वेश्चन आपल्याला कमांड लाईन वरून घ्यायचा आहे, म्हणजे एक्झॅक्टली घ्यायचं कुठून आहे? ओके. सगळ्यात महत्वाचा क्वेश्चन असेल, कमांड लाईन वरून घ्यायचं म्हणजे कुठून घ्यायचं? जर तुम्ही टर्बो सी मधून हा प्रोग्राम एक्झिक्यूट करत असाल तर इथे एक ऑप्शन दिसतोय बघा तुम्हाला, रन. ओके. रन मध्ये इथं आर्ग्युमेंट्स म्हणून एक ऑप्शन दिसतोय सगळ्यांना, आर्ग्युमेंट्स. त्याच्यामध्ये काय करायचं, तुम्ही दोन पॅरामीटर घ्यायचे. Yes, sir. इथं काय करणार, मी दोन पॅरामीटर घेतो. मी माझं नाव टाकतो इथं बघा, नितीन आणि स्पेस दिलेला आहे मस्के, म्हणजे दोन पॅरामीटर झाले कारण मी स्पेस दिलेला आहे. ठीक आहे. आता मी किती पॅरामीटर घेतले तो इथे सांगा? दोन घेतलेत, पण काउंट किती असणार आपला? 3. 3. कारण बाय डिफॉल्ट प्रोग्रामचं जे काय नाव असणार आहे ते 0th इंडेक्सला असणार आहे. नितीन मस्के म्हणजे नितीनच्या अगोदर 0th इंडेक्स आहे. नितीन कुठल्या इंडेक्सला स्टोअर आहे? फर्स्ट इंडेक्स. मस्के कुठल्या इंडेक्सला स्टोअर आहे? सेकंड इंडेक्स. आणि 0th इंडेक्सला काय स्टोअर आहे? या प्रोग्रामचं नाव. Second. लक्षात येईल तुमच्या. दोन पॅरामीटर मी घेतले. ठीक आहे. आता मी काय करतो, किती पॅरामीटर आहेत मला चेक करायचे आहेत. वी नो दॅट द काउंट इज स्टोर्ड इन दी ARGC. ARGC मध्ये काउंट आहे बघा, मी इथं लिहितो, नंबर ऑफ पॅरामीटर्स इज इक्वल टू %S, सॉरी %D अँड देन ARGC. मी फक्त एवढंच डिस्प्ले करतो, अगोदर चेक करूया होते का. प्रोग्रामला नाव देऊया command1.c. ओके. प्रोग्रामचं नाव काय बघा, command1.c. आता किती पॅरामीटर मी दिलेत? दोन दिलेत. काउंट चेक करूया किती दाखवतो इथे. जस्ट मिनिट. गेट सीएच सेमिकोलॉन राहिलेलं आहे इथं. ठीक आहे. ते आपण यूज केलेलं नाही त्यामुळे वॉर्निंग येते. बघा किती आलं बघा इथं, नंबर ऑफ पॅरामीटर्स इज इक्वल टू 3. आपण टाकलेत किती पॅरामीटर्स इथं बघा. परत एकदा रन मध्ये आर्ग्युमेंट्स मध्ये किती टाकलेत? दोन पॅरामीटर्स टाकलेत. बरोबर आहे. नितीन मस्के. मी आता इथून एक पॅरामीटर रिमूव्ह करतो. आता किती पॅरामीटर आहेत? एकच पॅरामीटर आहे. ओके. यू कॅन सी दी आउटपुट. नंबर ऑफ पॅरामीटर्स आर 2. मी टाकताना टाकलेला आहे एकच. बट व्हाय इट हॅज टेकन 2 पॅरामीटर्स? बिकॉज बाय डिफॉल्ट फर्स्ट पॅरामीटर इज दी नेम ऑफ फाईल. ओके. आता कुठले पॅरामीटर्स आहेत ते आपण डिस्प्ले करूया. त्याच्यासाठी आपल्याला लूप घ्यावं लागेल. सो फॉर दॅट पर्पज वी विल डिक्लेअर वन व्हेरिएबल हिअर. इथे मी काय करतो, अजून एक प्रिंटफ लिहितो. प्रिंटफ कमांड लाईन आर्ग्युमेंट्स आर, आणि मी इथं या फॉर लूप मध्ये प्रिंटफ स्टेटमेंट टाकून डिस्प्ले करतो. कशामध्ये स्टोअर केलेत आपण सगळे पॅरामीटर्स? तुम्ही सांगा आता.
जे काय कमांड लाईन वरून घेतलेलं आहे ते कुठं स्टोअर आहे? मेन फंक्शनला जो आपण सेकंड पॅरामीटर पास केलेला आहे ARGV त्याच्यामध्ये स्टोअर आहे, म्हणून मी तर ARGV आणि ब्रॅकेटमध्ये आय. बघा बघा आता आउटपुट काय आलं, नंबर ऑफ पॅरामीटर्स 2. बरोबर, 2 पॅरामीटर आहेत, पहिलं फाईल नेम, दुसरं आपण जे पॅरामीटर टाकलेलं आहे ते. ठीक आहे. अँड देन कमांड लाईन आर्ग्युमेंट्स आपण काय करतोय, कमांड लाईन आर्ग्युमेंट डिस्प्ले करतोय. सो पहिला आर्ग्युमेंट काय बघा, नेम ऑफ द फाईल. नेम ऑफ द फाईल मध्ये काय काय आलेलं आहे बघा, C:/TC/source/command1.exe. बघा command1 आपल्या प्रोग्रामचं नाव काय, चेक करा, command1 आहे का? आहे का बघा, प्रोग्रामचं नाव चेक करा, command1. हे कुठं सेव्ह केलेलं आहे ते पूर्ण पाथ इथं दाखवते बघा. command1.c जिथं सेव्ह केलेली आहे त्या पाथ सहित आपल्याला दिसते, चेक करा बघा. सी ड्राईव्ह वरती TC फोल्डर आहे, त्याच्यामध्ये सोर्स फोल्डर आहे आणि त्या सोर्स फोल्डर मध्ये command1 नावाची फाईल आहे. आपली जी command1 आपण प्रोग्राम घेतोय त्या फाईलचं कन्व्हर्जन .exe मध्ये होतं एक्झिक्यूट झाल्यानंतर. येते का लक्षात बघा. आणि त्याच्यानंतर इथं स्पेस राहिला, इथं आपण स्पेस देऊया. आता बघा पहिलं पॅरामीटर काय आहे, फाईल नेम. बघा C:/TC source command1.exe. command1 आपल्या प्रोग्रामचं नाव आहे, पुढे .exe का आलं, कारण प्रोग्राम आपला एक्झिक्युशन मध्ये आहे. सो .c चं कन्व्हर्जन .exe मध्ये होतं, एक्झिक्युटेबल फाईल मध्ये होतं, म्हणून command1.exe आले. आणि दुसरं पॅरामीटर काय घेतले आपण, नितीन घेतले का, इथं बघा चेक करा रन मध्ये जाऊन आर्ग्युमेंट्स. You can see here second parameter is Nitin. Now I will add one more parameter here. Now what is parameter? How many parameters I have written here? 2 parameters. Now tell me what is the count? 2 parameters I have passed through the command line. So what is count? Respond. 3 including name of the program. Okay. Now check out number of parameters. You can see here number of parameters 3. Then we have displayed command line arguments. You can see 3 parameters are there. First parameter is by default name of the file. Second is first parameter, that is Nitin, and then Maske. Okay. समजते का सगळ्यांना? So this is how we can. Yes, sir. सगळ्यांना समजले का सांगा, yes or no, सगळ्यांनी रिस्पॉन्स द्या. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Yes, sir. Okay, very good. So such kind of response is expected from you. Then only we will understand what is the problem. Okay. So this is how we can take the input from command line. आपण 3 प्रकारे इनपुट घेऊ शकतो, जसं बघितलं आपण. फाईल, कन्सोल ते आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. कमांड लाईन वरून आता आपण टर्बो सी मधून प्रोग्राम करतोय. पुढे तुम्ही थर्ड इयरला ज्यावेळेस जाल त्यावेळेस तुम्हाला बरेचसे प्रोग्राम, सी मधलेच बरेचसे प्रोग्राम तुम्हाला लिनक्स वरती करायचे आहेत. लिनक्स ऑपरेटिंग सिस्टीम वरती हेच प्रोग्राम तुम्हाला मे बी सी लँग्वेज मध्ये ऑपरेटिंग सिस्टीमचे प्रोग्राम असतील किंवा कंपायलरचे प्रोग्राम असतील, तर हे प्रोग्राम तुम्हाला टर्बो सी वरती न करता तुम्हाला लिनक्स वरती करायचे आहेत. आता हाच प्रोग्राम लिनक्स वरती करणं खूप सोपं आहे. लिनक्स वरती काय आहे, डायरेक्ट एक एडिटर येतो ज्याच्यावरती तुम्हाला प्रोग्राम लिहायचा आहे आणि एक कमांड लाईन येते ज्याच्यावरती तुम्हाला कमांड लाईन मधून आर्ग्युमेंट घ्यायचे आहेत. म्हणजे असे 2 वेगवेगळे पार्ट होतात. इथं आपण काय करतोय, आपला एडिटर चालू आहे आणि एडिटर मध्येच इथं आपल्याला एक ऑप्शन दिलाय रन, आणि रन मधून आपण ह्या कमांड आर्ग्युमेंट ऑप्शन मधून आपण काय करतोय, पॅरामीटर घेतोय. बरोबर आहे. पण ज्यावेळेस तुम्ही लिनक्स वरती कराल त्यावेळेस तुम्हाला हा एडिटर सेपरेट असेल आणि कमांड लाईन सेपरेट असेल, तिथून तुम्हाला पॅरामीटर घ्यायचे आहे, तिथं तुम्हाला ते सोपं पडतं. बट आता आपल्याकडे लिनक्स वरती आपण लगेच नाही करू शकत प्रोग्राम, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, फक्त लक्षात ठेवा कमांड लाईन वरून घ्यायचं इनपुट कसं असतं. आता बघा मला काय करायचं आहे हे तर कळालं सगळ्यांना. आता काय करायचं, मला कमांड लाईन वरून 2 नंबर घ्यायचे. ओके, एक सिंपल टास्क पासून आपण जाऊया. I have to take 2 numbers from command line and I have to perform addition of those numbers. एक simple task. Okay. किंवा एक नंबर मी इथून घेतो आणि एक नंबर कन्सोल वरून घेतो. पहिली टास्क करूया. एक नंबर इथून घेतलेला आहे. परत आपण दुसरा प्रोग्राम लिहूया इथे, ह्याच्यात नको चेंजेस करायला.
Okay, so once again I will write the program. We have to write the main function and pass the two parameters, first integer parameter and second one character array pointer. Okay, so what we have to do here is we have to take one number from command line. Now we know that I have passed one number here instead of passing the string. What I have passed here 10. We know 10 is a number. Okay, now what I want to do here is int a b c. So what I will do, I will take one number from user through the console. So that's why I will ask here the user to enter one number. ओके, एक नंबर मला कन्सोल वरून घ्यायचा आहे. ठीक आहे, दॅट नंबर आय एम गोइंग टू स्टोर इन व्हेरिएबल ए. ओके, एक नंबर मी कन्सोल वरून घेतला, तो व्हेरिएबल ए मधून स्टोर केला. दुसरा नंबर जो आहे तो मला कुठून घ्यायचा आहे, आय हॅव टू टेक दॅट नंबर फ्रॉम कमांड लाईन. दुसरा मी कमांड लाईन वरून घेणार आहे. ठीक आहे, काय पास केले कमांड लाईन वरून बघा परत एकदा. दॅट वन इंटिजर नंबर 10 वी हॅव पास फ्रॉम द कमांड लाईन. ओके, तो नंबर मला व्हेरिएबल बी मध्ये सेव्ह करायचा आहे. लक्षात ठेवा, ज्या ज्या वेळेस तुम्ही कमांड लाईन वरून आर्ग्युमेंट किंवा एखादं इनपुट घेत असता, बाय डिफॉल्ट दॅट इनपुट इज ट्रीटेड ॲज अ स्ट्रिंग. जरी तुम्ही ते नंबर टाकले, जरी तुम्ही स्ट्रिंग टाकली, जरी कॅरेक्टर टाकलं, बाय डिफॉल्ट इट इज ट्रीटेड ॲज अ स्ट्रिंग. आता इथं मी काय पास केलेलं आहे, आय हॅव पास्ड वन इंटिजर नंबर 10. ओके, 10 इंटिजर नंबर आय हॅव पास थ्रू द कमांड लाईन. नाउ वी नो दॅट 10 is a integer number, but that 10 is treated as a string. Okay, कारण तुम्ही ते कुठून घेताय, you are taking that from command line. So whatever input you are taking from command line, it is by default treated as a string, even though it is a number. So 10, we know it is a number, but it is treated as a string. So what we need to do, we have to convert that string into integer. आपल्याला काय करावं लागेल, कन्वर्जन करावं लागेल. स्ट्रिंगचं कन्वर्जन इंटिजर मध्ये करावं लागेल. येते का लक्षात? बघा, हा 10 आपल्याला माहिती आहे, हा नंबर दिसतोय, बट वी आर टेकिंग दॅट नंबर फ्रॉम कमांड लाईन. सो व्हॉट एव्हर इनपुट यू आर टेकिंग फ्रॉम कमांड लाईन, इट इज बाय डिफॉल्ट स्ट्रिंग. सो कन्वर्ट दॅट स्ट्रिंग इन टू इंटिजर. सो कसं करणार, त्याच्यासाठी आपल्याकडे एक फंक्शन आहे ए टू आय नावाचं. ए टू आय. Okay, so this a to I function converts string into integer. Okay, आता बघा, मला सांगा, हे जे काय पॅरामीटर आहे 10, हे कुठल्या इंडेक्सला स्टोअर आहे ॲरे मध्ये? इंडेक्स सांगा. फर्स्ट इंडेक्स, बिकॉज 0th इंडेक्सला प्रोग्रामचं नाव आहे. फर्स्ट इंडेक्सला इथं जो काय पॅरामीटर घेताय तो बाय डिफॉल्ट फर्स्ट इंडेक्सला जातो. इथं मी दुसरा पॅरामीटर घेतला तो सेकंड इंडेक्सला गेला, तिसरा पॅरामीटर घेतला तो थर्ड इंडेक्सला गेला. ओके, आणि बाय डिफॉल्ट 0th इंडेक्सला काय आहे, प्रोग्रामचं नाव आहे. मग आता सांगा, हा कुठल्या इंडेक्सला स्टोअर आहे हा नंबर? फर्स्ट इंडेक्सला स्टोअर आहे. करेक्ट, फर्स्ट इंडेक्सला स्टोअर आहे. कशामध्ये स्टोअर आहे? ARGV मध्ये फर्स्ट इंडेक्सला हा नंबर स्टोअर आहे. म्हणजे काय केलं बघा, मी ARGV मधून जो फर्स्ट इंडेक्सला स्ट्रिंग आहे त्याचं कन्वर्जन ए टू आय फंक्शननं इंटिजर मध्ये केलं आणि ते इंटिजर व्हेरिएबल बी मध्ये स्टोअर झालं. येते का लक्षात? बघा, ARGV of 1 indicates that first index of that array contains one string. So a to I function converts that string into integer, and after converting that string into integer, it is stored to variable b, and we know that b is a integer variable. Okay, now c is equal to first number I have taken from user, enter one number म्हटलेला आहे, खाली स्कॅनअप केले आणि त्याच्यात काय लिहिले, व्हेरिएबल ए मध्ये तो नंबर सेव्ह आहे. सो फर्स्ट नंबर इज सेव्ह इन
into variable A, second number is in variable B. Okay, I have performed the addition and I will display here. Addition is equal to %D, and where it is stored in variable C. Okay, let us check out this function A to I. Okay, so why it is so? Because this A to I function is there in the header file stdlib. So we have to take that header file also. stdlib.h. Okay, that error is removed. Warning काय येते? ARGC व्हेरिएबल तुम्ही घेतला तो यूज केलेला नाही, बट दॅट इज अ वॉर्निंग, नो इश्यू. एरर आहे का? नो एरर. नाउ चेक आउट. So enter one number. Suppose I will enter 12. You can see addition is 22. Why it is 22? Because one number I have taken from console, that is 12, and one number I am taking from this command line argument. So 12 plus 10, 22 is the output. Okay, येते लक्षात सगळ्यांच्या? Yes, sir. So I will take one more number here, 20. Okay, and take one more parameter here, D. आता काय करायचंय मला? D मध्ये दुसरा नंबर आहे. So again I need to write here A to I. Then ARGV मध्ये सेकंड इंडेक्सचा नंबर मला जो काही सेकंड इंडेक्सची स्ट्रिंग आहे त्याचे कन्वर्जन करा इंटिजर मध्ये आणि व्हेरिएबल डी ला स्टोअर करा. ओके, अगेन आय विल राईट हिअर A प्लस B प्लस D. आता किती होणार ऍडिशन बघा, इथं चेक करूया. त्याचीच ऍडिशन किती झाली? 10 प्लस 20 इज इक्वल टू 30. ओके, त्या 30 मध्ये मी काय करणार आहे? इथून जो आलेला नंबर आहे तो ऍड करणार 5. आता आउटपुटला काय डिस्प्ले व्हायला असं पाहिजे सांगा? What can be output? 35. किती घेतलं होतं आपण इथं? प्लस टी पाहिजे सर त्याला. जस्ट अ मिनिट, चेक करू. 10 प्लस 20, 30. एक मिनिट, काय झालं? हा, बी डबल झालेलं आहे. हा, बी डबल झाले, तर डी घ्यायला पाहिजे. ओके, आता चेक करा. इथून किती होणार? 10 plus 20, 30, and whatever parameter you are taking from here, 5. Now it will be 35. Okay, so तिथं काय झालं होतं? बी 2 वेळा लिहिलं होतं. ठीक आहे, हे क्लिअर आहे का सगळ्यांना? सांगा आता. आता एक टास्क तुम्ही करा. आता तुम्ही एक प्रोग्राम करा. आता एक 5 ते 10 मिनिटाचा वेळ घ्या. कारण काय होतं, इथं ठीक आहे मी करतोय समजते, पण तुम्ही स्वतः करा. एक 10 मिनिटं घ्या, मी तुम्हाला एक प्रोग्राम देतो. Sir, can you share the program on group? Can we? Can you share the program on group? मीन्स मी शेअर करू म्हणताय का? हा तुम्ही. हा ठीक आहे, शेअर करतो मी, नो इश्यू. हा प्रोग्राम मी असाच ओपन ठेवतो. तुम्ही काय करा बघा, तुम्हाला एक टास्क देतो. काय करायचं? जस्ट अ मिनिट, इथं जाईल ना. आहे इथं प्रोग्राम, तो पण लिहिलेला आहे, पण आय एक्सपेक्ट यू शुड एक्झिक्यूट द प्रोग्राम. बघा काय सांगितलेलं आहे, राईट अ प्रोग्राम टू चेक वेदर एंटर्ड नंबर इज फाउंड ऑन कमांड लाईन ऑर नॉट. एक काय करायचं, कमांड लाईन मध्ये एक 5 नंबर घ्यायचे. ठीक आहे, बघा परत एकदा सांगतो, कमांड लाईन मध्ये 5 नंबर घ्यायचे. ते 5 नंबर तुम्हाला पहिल्यांदा काय करावं लागेल? कन्वर्ट करावं लागेल इंटिजर मध्ये, कारण आपण कमांड लाईन मधून घेतोय म्हणजे ती स्ट्रिंग असते. जरी नंबर घेतलं तरी ती स्ट्रिंगच असणार आहे. कन्वर्ट करा त्याला इंटिजर मध्ये. ठीक आहे, कन्वर्ट करा इंटिजर मध्ये, आणि एक नंबर तुम्ही युजर कडून घ्या. कन्सोल वरून युजर कडून एक नंबर घ्यायचा. तो नंबर कमांड लाईन मध्ये आहे का नाही ते बघायचं. जर असेल तर काय डिस्प्ले करायचं? नंबर इज फाउंड ऑन द कमांड लाईन. नसेल तर काय डिस्प्ले करायचं? नंबर इज नॉट फाउंड ऑन द कमांड लाईन. एवढं प्रिंट झालं पाहिजे. जसं आपण ऍरे मध्ये चेक करतो, बऱ्याच वेळा आपण केलेला आहे प्रोग्राम बघा. ऍरे मध्ये एखादा नंबर आहे का नाही ते सर्च करतो, बरोबर आहे? तसं कमांड लाईन मध्ये तो नंबर आहे का नाही फक्त एवढं चेक करायचं आहे. ठीक आहे, सो फॉर युअर रेफरन्स
आय विल कीप दिस प्रोग्राम ॲज इट इज. तुम्ही रेफरन्ससाठी हे मी ओपन करून ठेवतो. कसं केलेलं आहे बघा, कन्व्हर्जन कसं केलेलं आहे, ए टू आय फंक्शन कसं घेतलेलं आहे. ठीक आहे. थोडस विचार करा. फॉर लूप तर यूज करणार आहे मी, आयडियाच दिली तुम्हाला. आपण ऍरे मध्ये कसं करतो त्याच प्रकारे इथं करायचंय. फक्त इथं काय आहे, इथं तुमच्याकडे नंबर्स नाहीत, इकडे तुमच्याकडे स्ट्रिंग आहे. त्या स्ट्रिंगचं कन्व्हर्जन पहिल्या नंबर मध्ये करून घ्यावं लागेल. एवढाच एक फरक आहे. अदरवाईज हा प्रोग्राम आणि तुमचा जो काही ऍरे मधला प्रोग्राम असणार आहे तो सेमच असणार आहे. ऍरे मध्ये नंबर जसा सर्च करतो तसा. ठीक आहे. सो यू कॅन टेक 5-10 minutes ऑफ टाइम अँड ट्राय टू इम्प्लिमेंट दिस. ओके. आणि ज्यांचं इम्प्लिमेंट झालेलं आहे त्यांनी चॅट बॉक्स मध्ये लिहा. आपण त्यांना स्क्रीन शेअर करायला सांगूया. ठीक आहे. इज इट ओके टू ऑल? रिप्लाय येस ऑर नो. ऍटलिस्ट येस ऑर नो तरी म्हणा. नसेल तर नाही म्हणा, असेल तर हो म्हणा. सर मोबाईलवर एक्झिक्यूट होणार नाही. काय म्हणताय विकास? मोबाईलवर मोबाईलवरती एक्झिक्यूट होईल. मोबाईल वरती मे बी प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण मोबाईल वरती कमांड लाईन आर्ग्युमेंट घ्यायचं कसं. मोबाईल वरती जर तुमच्याकडे टर्बो सी असेल, बऱ्याचशा मोबाईल मध्ये टर्बो सी ड्रॉइड म्हणून एक ऍप आहे बघा. मोबाईल वरती जर ते ऍप असेल ना तर तुम्ही मोबाईल वरून पण करू शकता. फक्त टर्बो सी ड्रॉइड मधून करायचं. तुम्ही जर दुसरा एडिटर घेतला तर त्याच्यातून नाही होणार. मोबाईल मधून टर्बो सी ड्रॉइड ह्या ऍप मधून, जसं तुम्ही सीजीचे वगैरे प्रोग्राम करते की नाही मोबाईल वरती. ओके. हा सर. तसं काय म्हणता विकास, तुमचा आवाज येत नाही क्लिअर. डिकोडर आहे सर, टर्बोसेटर नाही. डाउनलोड करा. किती वेळ लागतो त्याला? 2 मिनिटाचं काम आहे. तुम्हाला ते लागणारच आहे प्रत्येक ठिकाणी. ओके सर. डाउनलोड करून घ्या. किती 5 ते 6 MBचं ते हे आहे, एडिटर आहे. जास्त डेटा पण जाणार नाही तुमचा. आणि ज्यांना काहीच पॉसिबल होणार नाही बाबा, जमणारच नाही, त्यांनी काय करा, पेपरवरती प्रोग्राम लिहा. ट्राय करा पेपरवरती लिहिण्याचा आणि मग तो पेपरवरती लिहून प्रेझेंट करू शकताय. बट ऍटलीस्ट ट्राय तरी करा. विचार करा कसं असू शकतं. अदरवाईज मी तर तुम्हाला प्रोग्राम दाखवेन, त्याचा काही इश्यू नाही. बट यू शुड ट्राय इट. ओके. सो आय थिंक इट इज ओके टू ऑल. जर नसेल तर टर्बो सी ड्रॉइड डाउनलोड करून घ्या. 5 ते 7 MBचं ऍप्लिकेशन आहे, जास्त डेटा जात नाही. ठीक आहे. अँड आय विल म्यूट माय सेल्फ फॉर 10 minutes. ओके. ठीक आहे ना? हॅलो सर. हा येस येस प्रतिभा. हॅलो. येस येस येस. प्रोग्रामचे नाव सांगा ना. प्रोग्रामचं काय करू? म्हणजे कोणता करायचा तो? हे बघा, परत एकदा तुम्हाला प्रॉब्लेम स्टेटमेंट दाखवतो. राईट अ प्रोग्राम टू चेक whether entered number is found on command line or not. जसं तुम्ही करता की नाही, आता मी परत एकदा सांगतो कम्पॅरेटिव्हली. तुम्ही एक ऍरे घेता. ओके. ऍरे मध्ये 5-6 नंबर घेता. ठीक आहे. परत काय करता, युजर कडून एक नंबर घेता आणि तो नंबर ऍरे मध्ये आहे का नाही हे सर्च करता. हे प्रोग्राम आपण केलेत ह्याच्या अगोदर. बरोबर. असेल तर काय करता, युजर कडून आलेला नंबर जर तुमच्या ऍरे मध्ये असेल तर तुम्ही डिस्प्ले काय करता, नंबर इज फाउंड इन द ऍरे. नसेल तर नंबर इज नॉट फाउंड इन द ऍरे. त्याच प्रकारे कमांड लाईन वरून काय करायचे, 5 नंबर घ्यायचे. आता इथं प्रॉब्लेम काय, ते नंबर जरी दिसत असले तरी ते स्ट्रिंग असणार आहेत. त्याला कन्वर्ट करा त्या स्ट्रिंगला इंटिजर मध्ये. ओके. एक नंबर युजर कडून घ्या आणि तो जो काही युजर कडून घेतलेला नंबर आहे तो कमांड लाईन मध्ये आहे का नाही एवढं चेक करायचं. जर असेल तर डिस्प्ले काय करणार, नंबर इज फाउंड इन दी ऍरे, सॉरी कमांड लाईन. नसेल तर नंबर इज नॉट फाउंड इन दी कमांड लाईन. एवढंच डिस्प्ले करायचं. प्रतिभा लक्षात आलं का? येस सर. पण फॉर लूप यूज करू? येस, फॉर लूप यूज करावं लागणार. कारण आता नंबर तुम्ही 5 घेणार म्हणजे तुम्हाला 5 वेळा एक्झिक्युशन व्हायला पाहिजे, म्हणजे फॉर लूप घ्यावं लागेल. फॉर लूप कसं लिहिणार तुम्ही, फॉर आय इज इक्वल टू 0, आय लेस दॅन ARGC, कारण ARGC मध्ये काउंट आहे. ओके. जसं इथं फॉर लूप लिहिले की नाही आपण.
इथं नाही लिहिलं अजून हं. इथं मी तुम्हाला लिहून देतो बघा साईडला. फॉर लूप कसं असणार? फॉर आय इज इक्वल टू 0, 0th इंडेक्स असते आपल्याला माहित आहे. आय लेस दॅन ARGC, कारण ARGC मध्ये जो काय कमांड लाईन वरून आलेला काउंट आहे तो ARGC मध्ये म्हणजे त्याच्या लेस दॅन ARGC करायला पाहिजे आणि आय प्लस प्लस मध्ये करायला आय प्लस प्लस करा. परत इथं काय करावं लागेल बघा, तुम्हाला मी जवळजवळ 80% आयडिया दिलेली आहे. इथे इफ स्टेटमेंट घ्यावं लागेल. आता इफ मध्ये काय घ्यायचं ते बघा, तेवढंच तुम्ही करा. आता इफ मध्येच फक्त एक कंडिशन टाकली की प्रोग्रामच झाला. आलं लक्षात? Yes, sir. Okay, so now I will mute myself for 10 minutes. All of you try this program. ज्यांचं एक्झिक्युशन झालं असेल त्यांनी चॅट बॉक्स मध्ये लिहा आणि प्रेझेंट करा. नो इश्यू, चुकलं तरी चुकू द्या.
जमते का कोणाला? Okay, on your behalf, I will write here program. You should guide me. Okay. तुमच्या वतीने मी प्रोग्राम इथं लिहितो. तुम्ही आता इथं प्रोग्राम मध्ये सांगा काय लिहायला पाहिजे. ठीक आहे. So first of all, let us delete this. आणि आपण काय मत आवाज येतो ना सगळ्यांना? Yes, sir. Okay, so what we have to do, we have to take 5 numbers. Okay, so 10, 20, then 5, 6 and suppose 35. So किती झाले? 5 नंबर घेतलेत आपण इथून. ठीक आहे. So what I have to do, I have to take one number from user. So I have written printf statement, enter one number. That number I have stored to variable a. Okay, आता काय करायचं मला? I have to check whether whatever number I have taken from user, whether it is there in the command line or not. एवढंच मला चेक करायचं आहे. ठीक आहे. सांगा काय करावं लागेल? Definitely how many numbers are there in the command line? 5 numbers are there. So definitely I have to write here for loop that will execute 5 times. कारण 5 नंबर आहेत. Okay. So I is equal to 0. जो काय काउंट आहे इथला 5 नंबरचा, तो काउंट कशामध्ये स्टोअर आहे? वी नो दॅट काउंट इज स्टोर्ड इन द ARGC. जो मेन फंक्शनला पहिला पॅरामीटर आहे त्याच्यामध्ये तो काउंट स्टोअर आहे. सो दॅट्स वाय आय हॅव टू राईट हिअर आय इज लेस दॅन ARGC. लेस दॅनच का घेतलं? कारण आपण 0 पासून स्टार्ट केलेलं आहे. आय इज इक्वल टू 0 आहे. दॅट्स वाय आय इज लेस दॅन ARGC. म्हणजे आता काय झालं? आपण कमांड लाईन वरती जेवढे आर्ग्युमेंट आहे त्याला पॉइंट केलं. ठीक आहे. आय प्लस प्लस फॉर लूप घेतलं. आता काय करायचं आहे? जो नंबर मी घेतलेला आहे युजर कडून, कुठला नंबर आहे? दॅट नंबर इज व्हेरिएबल ए. ओके, आय हॅव टू कम्पेअर दॅट विथ, कशा बरोबर कम्पेअर करायचं आहे? जे काय आपल्याला माहित आहे ARGV मध्ये सगळे नंबर आहेत. ओके, सो आय हॅव टू compare that number whatever I have taken from user with the numbers from command line, but we know that whatever is taken from the command line, it is by default string. So I have to convert that into integer, and we know that for that purpose we have a function a to I. So a to I कळते का बघा मी काय लिहिलं? a to I, and then I will take one more here, count is equal to 0. So I will write here count plus plus. Okay, and here I will check if count is equal to 1, printf %d is found at %d location. So %d means number, and for number variable a, and for location variable I. Else number is not found. One error is there. What is that? Undefined symbol I. So I have to declare that symbol. Okay, now check out. Enter one number, suppose 5. So 5 is found at location 6. बघा 6th लोकेशनला हा नंबर आहे असं सांगते. ठीक आहे, चेक करूया आपण 6th लोकेशनला. चेक करा.
1 2 3 4 फिफ्थ पोझिशनला यायला पाहिजे होतं. वाय इट इज सो? चेक करूया आपण परत एकदा. 1 2 3 4 5. वेट समथिंग इज मिसिंग हिअर. परत एकदा रन करूया प्रोग्राम. नंबर 2 इज नॉट फाउंड. ह्याच्यात 2 आहे का चेक करा. अरे जस्ट अ मिनिट, सेव्ह करतो प्रोग्राम अगोदर. मग चालेल ना बघा. जस्ट अ मिनिट, माउस इज नॉट वर्किंग. कमांड 2 करूया. .c क्लोज करून रन करूया कमांड 2. कमांड 2. ओके, चेक करा पॅरामीटर्स. 10 20 5 6 35. ओके, आता 35 नंबर टाकून बघूया आपण. 35 इज फाउंड ॲट लोकेशन 6. 35 कुठल्या लोकेशनला येते बघा बरं. 1 2 3 4 5. लोकेशनचा काहीतरी प्रॉब्लेम येतो. जस्ट अ मिनिट. Okay, forget that. We will not display that location. Some problem is there at location 5. Five is found. 1 is not found. 2 is not found. 3 is not found. आता याच्यातला चेक करूया आपण. 20 आहे का चेक करूया. 20 is found. ओके, प्रोग्राम समजला का सगळ्यांना? बघा प्रोग्राम मध्ये काय केले आपण. याच्यातला काय पार्ट समजलेला नाही ते विचारा सगळ्यांनी. Here we are taking 5 numbers from command line. Okay, 1 2 3 4 5. So that's why we are using this for loop. Okay, so for loop we are starting from 0 to less than argc, means whatever parameters we have received from command line, we have to read all these parameters. त्याच्यासाठी आपण फॉर लूप घेतले. सगळे पॅरामीटर आपल्याला रीड करायचे आहेत कमांड लाईन वरचे. And we know that these parameters are stored in the argv array, and array is starting from 0th index. That's why I is equal to 0, I less than argc. Okay, now one number we have taken from user. Okay, so compare that number. If a is equal to a to I argv of I, म्हणजे काय होईल. पहिला जो नंबर, आता इथं समजा argv ऑफ I टाकलेला आहे. सुरुवातीला I is equal to 0. तो 0th नंबरला जो काय 0th पोझिशनला जे काय असेल ते कन्वर्ट होईल इंटिजर मध्ये. बट वी नो दॅट 0th पोझिशनला बाय डिफॉल्ट प्रोग्रामचं नाव असतं. सो दॅट नेम विल नॉट बी कन्वर्टेड इनटू इंटिजर. सेकंड, I प्लस प्लस झालं. नाव argv ऑफ 1 झालं. इथे बघा I प्लस प्लस झाल्यावर इथे काय होईल. argv ऑफ 1 होईल. ओके, 1 म्हणजे काय. दॅट 10 नंबर 10 is treated as string. It is converted into integer by this a to I function, and it is checked with variable a. Variable a मध्ये काय आहे, एक नंबर आहे जो युजर कडून घेतलाय तो चेक करायचा आपल्याला. So it will be checked with variable a. If it is matched, then count will be incremented. If that number is not matched, again I plus plus. Now I plus plus झाल्यानंतर value of I will be now 2. So argv of 2
one number is there, it is treated as string converted into integer by this a to y function. Okay, this a to y function convert that string into integer, and it will be checked with this number, this variable a. If it is found, count will be incremented. If not, again count will be I plus plus I will be now 3. So likewise this will execute. ओके, इथं काउंट इज इक्वल टू 1 म्हणण्यापेक्षा तुम्ही असे म्हणू शकता इफ काउंट इज ग्रेटर दॅन 1 असे लिहू शकता. ठीक आहे, कारण काउंट हा तुमचा 1 पेक्षा मोठा असू शकतो, कारण मे बी हा नंबर 2-3 वेळा तिथं असू शकतो. समजते का सगळ्यांना? येस ऑर नो सांगा. येस सर. येस सर. आता हा प्रोग्राम तुमच्या समोर मी ठेवतोय. ठीक आहे, ह्याच्यावरून तुम्ही फ्लोट नंबरचा प्रोग्राम करायचा. फ्लोट नंबर मध्ये काय करायचंय तुम्हाला, फक्त ए टू आय च्या ठिकाणी ए टू एफ घ्यायचा आहे. दॅट विल कन्वर्ट स्ट्रिंग इन टू फ्लोट. इथं आपण काय केलेलं आहे बघा, वी हॅव टेकन दी ए टू आय फंक्शन फॉर व्हॉट पर्पज, फॉर कन्वर्टिंग स्ट्रिंग इन टू इंटिजर. ओके, नाव वी हॅव टू string into integer. Now we have to convert string into float number, and to convert string into float number we have a function a to f. ओके, ते फंक्शन घ्या. हा प्रोग्राम नका करू. प्रोग्राम काय करायचा बघा, तुम्हाला सांगतो. एक नंबर युजर कडून घ्यायचा फ्लोट नंबर, एक नंबर कमांड लाईन वरून घ्यायचा, जो आपण सुरुवातीला पहिला प्रोग्राम केला होता तो प्रोग्राम. पण मी ओपन हा प्रोग्राम ठेवणार आहे, कारण तो प्रोग्राम ओपन ठेवला तर तुम्ही ऍज इट इज बघून कॉपी पेस्ट कराल. प्रोग्राम तुमच्या रेफरन्स साठी मी हा ओपन ठेवतो. काय करायचं, तुम्ही एक नंबर युजर कडून घ्यायचा फ्लोट नंबर, एक फ्लोट नंबर कमांड लाईन वरून घ्यायचा, त्या दोन्हीची ऍडिशन करायची आणि डिस्प्ले करायचा. येईल का सगळ्यांना? आता तरी समजले सगळ्यांना. फ्लोट नंबर साठी फंक्शन कुठला आहे, ए टू एफ. जसं इंटिजर साठी ए टू आय आहे, स्ट्रिंगचं कन्वर्जन इंटिजर मध्ये करण्यासाठी, तसं स्ट्रिंगचं कन्वर्जन फ्लोट मध्ये करण्यासाठी ए टू एफ फंक्शन. समजले का? परत एकदा प्रॉब्लेम स्टेटमेंट सांगू. समजले का सगळ्यांना काय करायचंय ते? प्रतिभा, आणखी एकदा सांगा. एक फ्लोट नंबर युजर कडून घ्यायचा. ओके, एंटर वन फ्लोट नंबर म्हणायचं. एक फ्लोट नंबर युजर कडून घ्यायचा कन्सोल वरून. ओके, दुसरा फ्लोट नंबर जो आहे तो इथं टाकायचा. इथे एक फ्लोट नंबर असणार, सपोज 10.5. ठीक आहे, हा फ्लोट नंबर इथून घेतला कमांड लाईन वरून. युजर कडून एक फ्लोट नंबर घेतला, त्या दोन फ्लोट नंबरची ऍडिशन करायची आणि तो रिझल्ट डिस्प्ले करायचा. सिंपल, जो सुरुवातीला आपण प्रोग्राम केला होता इंटिजर साठी. इथं तुम्ही काय म्हणणार, एंटर वन फ्लोट नंबर. ओके, जो काय फ्लोट नंबर कन्सोल वरून येणार तो एका व्हेरिएबलला स्टोअर करायचा. ओके हा सर. कन्सोल वरून हा नंबर आला, दुसरा नंबर इथून घ्यायचा. पण इथला जो नंबर आहे हा 10.5, इट इज अ स्ट्रिंग. So convert that string into float by using a to f function, and then add that number with whatever number you have taken from console. Perform addition of these two numbers and display the result. As simple as this. समजलं सगळ्यांना? Yes Yes, or sir. no? हा, yes. Okay. So take 5 minutes of time, 5-10 minutes of time. अधूनमधून तुम्ही एक्झिक्यूट करा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल कुठे एरर येतोय, काय येतोय. अदरवाइज नुसतं बघून नाही समजत हे. दिस इज अ प्रोग्रामिंग लँग्वेज. दिस इज नॉट अ थेअरी सब्जेक्ट. यू विल नॉट अंडरस्टँड अनलेस यू प्रॅक्टिस. अदरवाइज जोपर्यंत तुमच्या डोळ्यासमोर दिसते तोपर्यंत तुम्हाला ते सोपं वाटतंय. व्हाईल एक्झिक्युटिंग यू विल नॉट अंडरस्टँड सिंगल कन्सेप्ट अनलेस यू प्रॅक्टिस. सो प्रॅक्टिस इट. टेक 10 minutes of time. No one presented the screen for previous example. कोणी इनिशिएटिव्ह घेतलेला नाही, कोणी सांगितलेलं नाही. दॅट इज मिसिंग फ्रॉम युअर क्लास. ओके, एक्झिक्यूट करा आणि चॅट बॉक्स मध्ये लिहा ज्याला प्रेझेंट करायचं. चुकीचं प्रेझेंट केलं तरी चालेल, आपण सगळ्यांनी बघून एरर काढूया. बट यू शुड टेक इनिशिएटिव्ह. सो आय विल म्यूट माय सेल्फ फॉर नेक्स्ट 10 minutes. You have to show me the program, and then this unit will be finished. We will revise the unit number 3, entire unit number 3.
ओके झालं कोणाचं? येस सर, कम्प्लिटेड. ओके प्रतिभा, यू कॅन प्रेझेंट करू शकताय? हॅलो प्रतिभा. Yes. येस ऑर नो? Yes. हा, ओके, यू कॅन प्रेझेंट सो दॅट वी ऑल्सो विल अंडरस्टँड. Okay. सगळ्यांनी इकडे बघा. प्रतिभा यांनी एक्झिक्यूट केलेला आहे प्रोग्राम. हा, हे मिनिमाइज करा आणि प्रोग्राम वरती घ्या. नाही, बरोबर आहे, फक्त हे मिनिमाइज करा आता. हा, ओके. असं लँडस्केप करता का, म्हणजे दिसेल सगळ्यांना? मोबाईल असा आडवा करता का, म्हणजे दिसेल प्रोग्राम सगळ्यांना? हा, ओके ओके. सो बाहेर कुठेतरी क्लिक करा ब्लू स्क्रीन वरती कुठेतरी, म्हणजे ही विंडोज आहे. हा, एंटर दी नंबर. सो 1 नंबर यू हॅव टेकन, देन A to F 2 नंबर तुम्ही घेतले कमांड लाईन वरून, अँड कमांड लाईन वरचे 2 नंबर आणि युजर कडून घेतलेला 1 नंबर, त्याचं ऍडिशन केलं. बट द प्रॉब्लेम हिअर इज दॅट, प्रतिभा, व्हॉट यू आर डुईंग हिअर करेक्ट आहे, पण तुम्ही जो नंबर युजर कडून घेताय की नाही, तो पण फ्लोट घ्या की. तुम्ही काय म्हटलेलं आहे बघा, CLR SCR च्या खाली एंटर नंबर, बरोबर का प्रतिभा? Yes, sir. प्रोग्राम चालूच राहू द्या. असा तुम्ही काय केलंय बघा, इथं एंटर नंबर म्हटलेला आहे आणि युजर कडून इंटिजर नंबर घेताय. इंटिजरच्या ऐवजी तो ए जो आहे तो फ्लोट नंबर घ्या. युजर कडून Okay. येणारा पण, हा, युजर कडून येणारा पण फ्लोट नंबर असेल, कमांड लाईन मधून येणारे दोन्ही नंबर फ्लोट नंबर असतील, आणि सी मध्ये जो रिझल्ट स्टोअर करताय ना, तो व्हेरिएबल सी पण तुमचा फ्लोट पाहिजे. कारण बघा, फ्लोट नंबर मध्ये तुम्ही कुठलाही नंबर जर ऍड केला तर रिझल्ट फ्लोटच असतो की नाही. हो. म्हणजे 5.5 प्लस 5 केलं तर 10.5, म्हणजे पॉईंट फ्लोट नंबर मध्ये काही ऍड करा, रिझल्ट फ्लोटच असणार. मग रिझल्ट तुम्ही सी मध्ये स्टोअर करताय, म्हणजे सी पण तुमचं कसं पाहिजे, फ्लोट असायला पाहिजे. करा इथे मी सांगतो ते. वरती इंटिजर व्हेरिएबल घेतलेत की नाही, त्याच्या खाली फ्लोट व्हेरिएबल डिक्लेअर करा. किंवा ते इंटिजर रिप्लेस करा, इंटिजरच्या ऐवजी फ्लोट करा. मेन मध्ये जे इंटिजर घेतले की नाही, ते इंटिजरच्या ऐवजी सगळेच नंबर फ्लोट करा, विषय संपला. हा, म्हणजे काय झालं, आता युजर कडून येणारा जो नंबर आहे ए, तो पण फ्लोट आहे. कन्सोल वरून आलेले दोन्ही पण नंबर फ्लोट आहेत. ह्या 3 फ्लोट नंबरची ऍडिशन करताय. आता लँडस्केप करा. हा, %च्या ठिकाणी %f करा. दोन्ही प्रिंटेप मध्ये %f करा. येस येस येस. आता चेक करा, रन करा प्रोग्राम. काय घ्यायले? वॉर्निंग आहे, ठीक आहे, वॉर्निंग असू दे, रन करा. वॉर्निंग तुम्हाला ARGC साठी असेल. हा, घ्या एक फ्लोट नंबर 5.5. हा, एंटर. किती झाले ऍडिशन? किती आहे ती? 15 आहे का? 15. 15.7 आहे का? हा. ओके. तिथे तुम्ही 2 पॅरामीटर कुठले घेतलेत बघा बरं कमांड लाईन वरून. इथे तुम्ही 5.5 घेतले. कमांड लाईन वरून कुठले कुठले आलेत चेक करा, रन मध्ये जाऊन. काय करताय तुम्ही? इथं नाही, रन मध्ये चेक करा. 2 पॅरामीटर रन मध्ये.
आर्ग्युमेंट्स हा की कुठलं आहे 10.2. 10.2 दोन पॅरामीटर घ्यायला पाहिजेत ना. आता बघा की तुम्ही ए टू आय बघा प्रोग्राम मध्ये तुम्ही दोन पॅरामीटर कमांड लाईन वरून घेताय म्हणजे इथे पण दोन पॅरामीटर पाहिजेत. मग 10.2 कॉमा अजून एक पॅरामीटर घ्या, कॉमा नाही स्पेस देऊन, स्पेस देऊन अजून एक पॅरामीटर घ्या कुठला तरी. हा आता ह्याची ऍडिशन किती होते बघा 10.2 प्लस 2.2 10.2 प्लस 2.2 किती झालं काय माहित? 12.4 ना, बरोबर आहे का प्रतिभा? हा हा 10.2 प्लस 2.2 किती झाले ऍडिशन? 12.4. 12.4. आता 12.4 मध्ये तुम्ही युजर कडून एक नंबर घेऊन ऍड करताय, ओके म्हणा. आता इथे ऍडिशन 12.4 झाले, ओके म्हणा की. आता रन करा. आता इथे एक नंबर घ्या तुम्ही, फ्लोट नंबर घ्या. हा किती व्हायला पाहिजे बघा 10.2 प्लस 2.2 किती झालं 12.4 आणि त्याच्यामध्ये तुम्ही 5.5 ऍड करताय बघा, होते का तेवढं? 12.4 प्लस 5.4 12 आणि 5 17 हो आणि सर. हो हा करेक्ट आलं. आलं का लक्षात काय केलं ते? हो. कमांड लाईन वरून तुम्ही दोन नंबर घेताय म्हणजे कमांड लाईन वरती पण दोन नंबर पाहिजेत. ठीक आहे, व्हेरी गुड हा. व्हेरी गुड. ओके, अजून कोणाला प्रेझेंट कर, व्हेरी गुड. हे करू शकता तुम्ही. अजून कोणाला प्रेझेंट करायचं असेल तर करा, अदरवाइज आपण काय करूया थर्ड युनिट रिवाइज करूया. कोणाला प्रेझेंट करायचं का अजून? ह्याच्यामध्ये काय समजलं नाही असं असेल तर विचारा. आय होप सगळ्यांना जे काय मी सांगितलेलं आहे हे समजलेलं असेल. जर कोणाला प्रॉब्लेम असेल तर विचारा, किंवा कोणाला प्रेझेंट करायचं असेल तरी प्रेझेंट करा. अदरवाइज वी विल रिवाइज द युनिट नंबर 3. सर काय नाही प्रेझेंट. येस येस, व्हेरी गुड, गो अहेड. ओके, सर रन करू का? हा कुठला प्रोग्राम आहे? सेम सर. हा ठीक आहे, म्हणजे तुम्ही युजर कडून नंबर घेऊन चेक करताय तुम्ही, बरोबर का? जस्ट अ मिनिट. नो नो, दिस इज युअर प्रोग्राम. येस येस, सेम प्रोग्राम. रन करा. एंटर नंबर घ्या, कुठलाही नंबर 2.5. हा किती झालं बघा 22.5. आता हा कमांड लाईन वरचे नंबर दाखवा किती आहेत. इथून तुम्ही 2.2 टाकले ना, 2.5 टाकले. कमांड लाईन वर बघा नंबर कुठले आहेत. 10.00. बघा बरं, मध्ये पहिला नंबर कुठला आहे? 10.00. दुसरा पण 10.00. ऍडिशन किती झाली इथं 20.0 आणि त्याच्यामध्ये 5.5 म्हणजे 25.5. बरोबर ना? हा नाही तुम्ही 2.5 टाकलेत ना. 2.5. हा हा मग 2.5. करेक्ट. 10.0 प्लस 10.0 20.0 प्लस 2.5 म्हणजे 22.5 आउटपुट याला पाहिजे. येस सर. करेक्ट करेक्ट, व्हेरी नाईस. सो असं इनिशिएटिव्ह घेतलं पाहिजे सगळ्यांनी बघा, तर तुमच्या लक्षात येईल कुठं तुमचा प्रॉब्लेम होते, काय समजत नाही ते. ठीक आहे, येस सर. हा अजून कोणाला प्रेझेंट करायचंय असेल तर हो म्हणा, अदरवाइज आपण रिवाइज करूया युनिट नंबर 3 अँड वी विल स्टॉप. Okay, so let us revise the unit number 3. बघा ह्या युनिट मधून आपण काय शिकलो? जस्ट मिनिट, एकच मिनिट थांबा सगळे.
ओके, एम आय ऑडिबल टू ऑल? Yes, sir. हा, जस्ट अ मिनिट, स्क्रीन प्रेझेंट करूया परत एकदा. ओके, युनिट नंबर 3 मधून आपण काय शिकलो बघा. तर आपला जो काही प्रोग्राम आहे, ही डायग्राम बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सो इथं आपला प्रोग्राम दिसतोय. प्रोग्रामला आपल्या काहीतरी इनपुट लागू शकतं आणि प्रोग्राम काहीतरी आउटपुट डिस्प्ले करू शकतो. ठीक आहे. प्रोग्राम मध्ये जे काही इनपुट येतं ते 3 प्रकारे येऊ शकतं. पहिलं, कन्सोल वरून तुम्ही युजर कडून घेता. युजर कडून घेता म्हणजे काय, थ्रू कीबोर्ड. कीबोर्ड वरून काहीतरी युजर इनपुट टाकेल, ते इनपुट प्रोग्राम मध्ये येणार. ओके, व्हॉट एव्हर इनपुट युअर प्रोग्राम इज रिसिव्हिंग, दॅट इनपुट इज कॉल्ड ॲज अ इनपुट स्ट्रीम. जे काय प्रोग्रामला इनपुट येतं त्याला काय म्हणतो, इनपुट स्ट्रीम. इनपुट स्ट्रीम इज नथिंग बट सिक्वेन्स ऑफ बाइट्स जे प्रोग्राम मध्ये येतं. प्रोग्राम मे डिस्प्ले द आउटपुट. आपल्या प्रोग्रामचं आउटपुट आपण बघतो, कुठं आउटपुट दिसतं आपल्या प्रोग्रामचं. आउटपुट विल बी डिस्प्लेड ऑन द मॉनिटर. कुठं कुठं दिसू शकतं आउटपुट बघा. एक तर मॉनिटरवरती दिसू शकतं, दॅट इज नथिंग बट द आउटपुट डिव्हाइस. आणि आउटपुट आपलं फाईलमध्ये पण दिसू शकतं. ठीक आहे. So we can say our program may require some input and it may generate some output. Input can be taken by 3 ways. One is either from console, either from file or from command line. Okay. Then त्याच्यासाठीच आपण std out ही फाईल, हेडर फाईल आपण प्रोग्राम मध्ये घेतोय बघा. वी आर टेकिंग std out कशासाठी घेतोय हेडर फाईल आपल्यासाठी प्रोग्राम मध्ये, stdio, because we are performing standard input and output operation. Our program is performing some input and output operation. So for that purpose, stdio header file must be there in the program. कारण printf function, that printf function is written in stdio.h header file. जर तुम्हाला printf scanf function पाहिजे असेल, definitely you have to go for that stdio header file. That is standard input output. म्हणजे दोन्ही ऑपरेशन परफॉर्म करण्यासाठी यू हॅव टू गो फॉर stdio हेडर फाईल. ओके. Then we have seen 2 types of files are there. One is what? One is text file, another one is a binary file. Text file is nothing but what? The file that contain a plain text. Plain text means what? English text, English words. ओके, आपण जी काय फाईल लिहितो, आता ही फाईल बघा, हा वर्ड आहे. पीपीटी मध्ये मी प्रोग्राम पीपीटी मध्ये मी हे एक्झिक्यूट करतोय. पीपीटी मध्ये मी काय लिहिलेत बघा, प्लेन टेक्स्ट आहे, इंग्लिश मधलं लिहिलेलं आहे. मीन्स आय कॅन से दिस फाईल ऑल्सो ऍज अ टेक्स्ट फाईल. म्हणू शकतो मी याला टेक्स्ट फाईल, कारण मला याच्यामध्ये मी इंग्लिश मध्ये लिहू शकतो काही पण. तसंच काय असू शकतं, वर्ड फाईल असू शकते किंवा एखादी टेक्स्ट फाईल असू शकते. सो दोज फाइल्स आर नथिंग बट व्हॉट, दीज आर टेक्स्ट फाईल वेअर वी आर रायटिंग अ प्लेन टेक्स्ट. ओके. देन बायनरी फाईल, द फाईल डॉट बिन. आपल्या बघा फोल्डर मध्ये बऱ्याच वेळा आपण एक बिन फोल्डर पण बघतो बघा, बिन फोल्डर असतो. टीसी बिन मध्ये जर गेला, तिथं जर टीसी मध्ये गेला तर बिन फोल्डर असतो. कशासाठी असतो? दॅट कंटेन्स ओनली बायनरी फाइल्स. ओके, बायनरी मीन्स व्हॉट, इट इज इन द फॉर्म ऑफ 0 and 1, zeros and ones. Okay, and these contents we are not able to read because it is in the form of binary 0 and 1. So we are not able to read such contents. We can read only plain text. English मधलं टेक्स्ट आपण रीड करू शकतो. So these are the 2 types of files. जर तुम्हाला प्रोग्राम मध्ये इनपुट घ्यायचं आहे किंवा प्रोग्रामचा आउटपुट डिस्प्ले करायचा आहे फाईल मध्ये, तर तुमच्याकडे 2 प्रकारच्या फाइल्स असतात. एक बघितलं टेक्स्ट आणि दुसरं बघितलं बायनरी फाइल्स. नाउ व्हॉट आय वॉन्ट टू डू, आय वॉन्ट टू परफॉर्म सम इनपुट अँड आउटपुट ऑपरेशन ऑन फाईल. म्हणजे मला फाईल मधून इनपुट घ्यायचा आहे किंवा फाईल मध्ये आउटपुट डिस्प्ले करायचा आहे, फाईल मध्ये डेटा राईट करायचा आहे. सो इन ऑर्डर टू परफॉर्म दीज ऑपरेशन्स ऑन फाईल वी हॅव टू फॉलो दी 4 स्टेप्स. कुठले आहेत बघा. फर्स्ट स्टेप इज व्हॉट, यू हॅव टू क्रिएट अ फाईल पॉइंटर. तुम्हाला फाईल मधून रीड करायचं असू द्या, राईट करायचं असू द्या, या 4 स्टेप तुम्ही फॉलो करायच्या. व्हॉट इज दॅट? फर्स्ट इज व्हॉट, यू नीड टू क्रिएट अ फाईल पॉइंटर. Second thing is that whatever file you want to read or whatever file you want to write, open that file. Okay, open करा फाईल. देन सगळं काय परफॉर्म करून झाल्यानंतर क्लोज दी फाईल ऍट दी एंड. सगळ्यात शेवटी तुम्ही क्लोज करा फाईल. आणि ओपन आणि क्लोजच्या मध्ये तुम्ही काय करू शकता, चौथं ऑपरेशन, दॅट इज
रीडिंग फ्रॉम फाईल ऑर रायटिंग टू फाईल. ओके, ओपन केल्यानंतर रीड करा, राईट करा आणि ऍट द एंड क्लोज करा फाईल. सो दीज आर दी 4 ऑपरेशन्स यू हॅव टू परफॉर्म ऑन दी फाईल. फर्स्ट इज व्हॉट यू नीड टू क्रिएट अ फाईल. कुठलेही ऑपरेशन फाईल वरती करण्यासाठी यू हॅव टू क्रिएट अ फाईल. हाऊ इट इज क्रिएटेड? बाय युझिंग अ फाईल पॉइंटर. जसा इंटिजर पॉइंटर मला क्रिएट करायचा असेल, कसा क्रिएट करतो? इंट, पहिल्यांदा इंट लिहितो, त्याच्या समोर स्टार अँड इन फ्रंट ऑफ दॅट पॉइंटर व्हेरिएबल नेम. फॉर एक्झाम्पल इंट स्टार पी. Okay, so p is a pointer. So likewise, I can create a file pointer. So file is one of the data types in C language. Okay, जसा integer हा data type आहे, float हा data type आहे. In the same way, file is one of the data types in the C language. So how it is created? File star fp. So by this way, I can create a file pointer. कशासाठी बघतोय? मला फाईल मधून डेटा रीड करायचा असेल किंवा फाईल मध्ये डेटा राईट करायचा असेल तर पहिली स्टेप काय आहे? क्रिएटिंग अ फाईल पॉइंटर. नेक्स्ट इज, वन्स यू क्रिएट अ फाईल पॉइंटर, नेक्स्ट इज व्हॉट यू नीड टू ओपन दी फाईल. फाईल तुम्हाला ओपन करावं लागेल फॉर रीडिंग पर्पज ऑर फॉर रायटिंग पर्पज. सो हाऊ इट इज टू बी ओपन? बाय युझिंग एफ ओपन फंक्शन. आपल्याकडे एफ ओपन फंक्शन आहे. व्हॉट इज द टास्क ऑफ दॅट फंक्शन? टू ओपन दी फाईल. ओके, कशी ओपन करणार बघा, कसं लिहिलेलं आहे एफ ओपन फंक्शन. एफ ओपन फंक्शन अँड वी नीड टू पास 2 पॅरामीटर्स टू दी एफ ओपन फंक्शन. फर्स्ट पॅरामीटर इज नेम ऑफ द फाईल. ओके, अँड सेकंड पॅरामीटर इज मोड इन विच यू वॉन्ट टू ओपन दी फाईल. मोड काय स्पेसिफाय करतं? व्हॉट ऑपरेशन यू वॉन्ट टू परफॉर्म ऑन दी फाईल. म्हणजे मोड कुठला कुठला असू शकतो? रीड मोड असू शकतो, राईट मोड असू शकतो, अपेंड मोड असू शकतो. तुम्हाला ती फाईल कशासाठी ओपन करायची आहे, दॅट इज स्पेसिफाईड बाय दी मोड ऑफ दॅट फाईल. ओके, सो एफ ओपन फंक्शन फॉर ओपनिंग अ फाईल पास 2 पॅरामीटर्स. फर्स्ट इज नेम ऑफ द फाईल, सेकंड इज मोड ऑफ द फाईल. इथे एक एक्झाम्पल घेतलेलं आहे एफ ओपन आणि इथं बघा पूर्ण पाथ दिलेला आहे. म्हणजे ई ड्राईव्ह वरती सी प्रोग्राम नावाचा फोल्डर आहे आणि सी प्रोग्राम मध्ये न्यू प्रोग्राम डॉट टीएक्सटी नावाची फाईल आहे. ओके, and that file you have open in write mode. दिसते का बघा इथं? सो एफ ओपन मध्ये दिस इंडिकेट्स व्हॉट? ह्या पाथला ई ड्राईव्ह वरती सी प्रोग्राम नावाच्या फोल्डर मध्ये न्यू प्रोग्राम डॉट टीएक्सटी नावाची फाईल आहे and that file you are opening in writing mode. म्हणजे ती फाईल तुम्ही कशासाठी ओपन करताय? त्या फाईल मध्ये राईट करण्यासाठी ओपन करताय. ठीक आहे. सो दीज आर दी डिफरंट मोड्स. जसं इथं डब्ल्यू मोड घेतलेला आहे तसं आपल्याकडे कुठलं कुठलं मोड असू शकतात. म्हणजे काय काय करू शकता तुम्ही फाईल मध्ये? रीड करू शकता, राईट करू शकता, अपेंड करू शकता, देन रीड राईट दोन्ही करू शकता, राईट रीड दोन्ही करू शकता, त्यानंतर अपेंड प्लस करू शकता. सो दीज डिफरंट मोड्स आर देअर इन विच यू कॅन ओपन युअर फाईल. देन if suppose, एक example बघा. First thing is what? We have created a file pointer. Okay, in order to perform some task on the file, first we have created the file pointer. Next thing is that we need to open the file. You can see here f open function we have written, and here I have directly written name of the file that I want to open. मला जी फाईल ओपन करायची आहे. व्हॉइस आवाज येतो ना सगळ्यांना? Yes, sir. So here in f open function what I have written? I have directly written name of the file. याचा अर्थ काय होतं? जर तुम्ही f open function मध्ये डायरेक्ट फाईल नेम जर लिहित असाल तर तुम्ही हा जो काही प्रोग्राम लिहिताय हा प्रोग्राम ज्या लोकेशनला सेव्ह होईल त्याच लोकेशनला ही डेटा डॉट टीएक्सटी नावाची फाईल असणार असा त्याचा अर्थ होतो. ओके, इफ यू आर नॉट पासिंग एनी पाथ हिअर इन f open function, if you directly write the name of file, it indicates that where this program is saved, at that location only this particular file will be saved. ओके, त्याच लोकेशनला ती फाईल असणार आहे, ऑलरेडी असणार आहे. ठीक आहे. जर समजा तुम्ही ती फाईल डब्ल्यू मोड मध्ये ओपन करत असाल आणि समजा ही डेटा डॉट टीएक्सटी नावाची फाईलच जर त्या लोकेशनला नसेल, जिथं हा प्रोग्राम तुम्ही सेव्ह करताय त्या लोकेशनला डेटा डॉट टीएक्सटी नावाची फाईलच नाही, तर डब्ल्यू मोड काय करतो? डब्ल्यू मोड क्रिएट्स दी फाईल विथ दी सेम नेम डेटा डॉट टीएक्सटी.
डेटा डॉट टीएक्सटी नावाची फाईल तिथं तयार करतो. ठीक आहे, जर ती फाईल तिथं नसेल तर. बट रीड मोड मध्ये जर तुम्हाला फाईल ओपन करायची असेल, फाईल जर तुम्हाला रीड करायची असेल तर डेफिनेटली ती फाईल तिथं असायला पाहिजे. राईट मोड मध्ये करत असताना फाईल नसेल तर राईट मोड काय करतो, फाईल क्रिएट करतो. रीड मोड मधून जर ओपन करत असाल तर फाईल तिथं असायलाच पाहिजे. ठीक आहे, आणि इथं मी जर पाथ लिहित नसेल तर याचा अर्थ काय होतो, ही फाईल कुठं असणार आहे, जिथं तुमचा प्रोग्राम सेव्ह होणार त्या लोकेशनला ही फाईल असायला पाहिजे. दॅट इज द मिनिंग ऑफ दिस स्टेटमेंट. इथं काय केलंय बघा, दुसरा प्रोग्राम. हिअर आय एम पासिंग दी पाथ, म्हणजे काय, डी ड्राईव्ह वरती डेटा डॉट टीएक्सटी आहे. इथं आहे का डी ड्राईव्ह वगैरे कुठं काय लिहिले का बघा इथं. हिअर आय हॅव डायरेक्टली रिटर्न नेम ऑफ द फाईल, बट हिअर आय एम रायटिंग द पाथ. इट इंडिकेट्स दॅट दिस डेटा डॉट टीएक्सटी फाईल इज प्रेझेंट ऍट दिस पर्टिक्युलर पाथ, म्हणजे डी ड्राईव्ह वरती डेटा डॉट टीएक्सटी नावाची फाईल आहे असा त्याचा अर्थ झाला. अँड दिस फाईल यू आर ओपनिंग फॉर रायटिंग पर्पज. रायटिंग पर्पज मीन्स व्हॉट, इफ दिस फाईल इज नॉट प्रेझेंट ऑन डी ड्राईव्ह देन दिस डब्ल्यू मोड विल क्रिएट दी फाईल. जर नसेल तर, इफ फाईल इज प्रेझेंट डेफिनेटली जी फाईल आहे त्याच्यामध्ये रिराईट केलं जाईल, आणि जर फाईल प्रेझेंट नसेल तर त्या नावाची फाईल तयार केली जाईल. ओके, क्लोजिंग द फाईल. फाईल काय करावं लागतं, सगळं रीडिंग किंवा रायटिंग ऑपरेशन परफॉर्म करून झाल्यानंतर ऍट द एंड यू नीड टू क्लोज द फाईल. ओके, बाय युझिंग दॅट एफ क्लोज फंक्शन. कसं लिहिले बघा, एफ क्लोज फंक्शन. जसं एफ ओपन फंक्शन आहे आपल्याकडे फाईल ओपन करण्यासाठी, तसं फाईल क्लोज करण्यासाठी वी हॅव एफ क्लोज फंक्शन. And in that f close function we need to pass the file pointer, whatever pointer we have created. Okay, that we need to pass here. So this is how we can close the file. Then in order to perform different operations on file, we have different file IO functions. Like f open बघितला आपण ओपन करण्यासाठी फाईल, f close फंक्शन क्लोज करण्यासाठी, f printf फाईल मध्ये डेटा लिहिण्यासाठी, f scanf फाईल मधून रीड करण्यासाठी, गेट सी फाईल मधून सिंगल कॅरेक्टर रीड करण्यासाठी, पुट सी फाईल मध्ये सिंगल कॅरेक्टर राईट करण्यासाठी. ओके, गेट डब्ल्यू इंटिजर फाईल मधून रीड करण्यासाठी, पुट डब्ल्यू इंटिजर फाईल मध्ये राईट करण्यासाठी. सो लाईकवाईज तुम्हाला काय फाईल मध्ये ऑपरेशन परफॉर्म करायचे आहेत. सो फॉर दिस वी हॅव डिफरंट फंक्शन्स. ओके, रीडिंग अँड रायटिंग टू अ टेक्स्ट फाईल, हे बघितलं आपण, हेच फंक्शन आहेत आपल्याकडे. एक एक फंक्शन आपण बघूया. ओके, सो फॉर रीडिंग पर्पज वी हॅव 3 फंक्शन्स. मला फाईल मधून रीड करायचं आहे. ठीक आहे, सो वी कॅन गो फॉर 3 डिफरंट फंक्शन्स. विच आर दोज फंक्शन्स? फर्स्ट इज व्हॉट, एफ गेट सी फंक्शन. एफ गेट सी फंक्शन विल रीड अ सिंगल कॅरेक्टर फ्रॉम अ फाईल. फाईल मधून काय केलं जाईल, एक एक कॅरेक्टर रीड केलं जाईल बाय युझिंग एफ गेट सी फंक्शन. आय विल हायलाइट दिस फंक्शन. ओके, एफ गेट सी फंक्शन कशासाठी, फाईल मधून सिंगल कॅरेक्टर रीड करण्यासाठी. Second function, f get s function. So this function will read the entire string from the file. तुम्हाला एक एक कॅरेक्टर रीड न करता पूर्ण स्ट्रिंग रीड करायचे आहे फाईल मधून. सो इन दॅट केस यू कॅन गो फॉर दिस एफ गेट एस फंक्शन. ओके, अँड एफ स्कॅनएफ फंक्शन. तसंच एफ स्कॅनएफ, जसं आपण स्कॅनएफ फंक्शन घेतो तसं एफ स्कॅनएफ फंक्शन. समजा तुम्हाला स्पेसिफिक टाईपचा डेटा रीड करायचा, समजा इंटिजर रीड करायचा आहे, तर डायरेक्टली तुम्ही एफ स्कॅनएफ फंक्शन यूज करू शकता. समजा फ्लोट रीड करायचा, डायरेक्टली एफ स्कॅनएफ फंक्शन मध्ये तुम्ही ते रीड करू शकता. ओके, सो लाईकवाईज दीज 3 फंक्शन्स यू कॅन रीड फॉर रीडिंग फ्रॉम अ फाईल. बघा, हा प्रोग्राम आहे. काय केले बघा, ह्या प्रोग्राम मध्ये काय केले आपण, एक फाईल ओपन केलेली आहे. बघा, मी तुम्हाला स्टेप सांगतो. फर्स्ट स्टेप इज क्रिएटिंग अ फाईल पॉइंटर. इथं आपण फाईल पॉइंटर क्रिएट केला. सेकंड स्टेप इज वी नीड टू ओपन दी फाईल. सो हिअर वी हॅव ओपन दी फाईल. कुठली फाईल ओपन केली बघा, सी ड्राईव्ह वरती प्रोग्राम डॉट टीएक्सटी नावाची फाईल आहे. दॅट फाईल वी हॅव ओपन. आणि कशी ओपन केली, आर मोड मध्ये, म्हणजे रीडिंग साठी फाईल ओपन केलेली आहे. ठीक आहे, तर सेमिकोलन द्यायचा राहिलेला आहे. आता रीडिंग मोड मध्ये असेल म्हणजे काय, ती फाईल तिथं असायलाच पाहिजे. जर नसेल तर काय केलं जाईल, एफ ओपन फंक्शन विल रिटर्न दी नल पॉइंटर. ओके, जर सी ड्राईव्ह वरती प्रोग्राम डॉट टीएक्सटी नावाची फाईल जर प्रेझेंट नसेल
आणि तुम्ही जर ती रिडिंग करण्यासाठी यूज करत असाल, ओपन करत असाल आणि ती फाईल तिथं प्रेझेंट नाही, तर त्या केसमध्ये काय होतं, एफ ओपन फंक्शन रिटर्न्स दी नल व्हॅल्यू. सो चेक आउट वेदर दॅट फंक्शन रिटर्न्स दी नल व्हॅल्यू ऑर नॉट. सो ते चेक करण्यासाठी आपण इफ स्टेटमेंट घेतलेलं आहे. इफ एफ पीटीआर इज इक्वल टू नल, म्हणजे ती फाईल तिथं नाही. जर नसेल तर प्रिंट करा की एरर इन ओपनिंग अ फाईल. असेल तर काय करा, व्हाईल लूप मध्ये या. जर फाईल तिथं असेल तर, नसेल तर इफ स्टेटमेंट एक्झिक्यूट होईल. ओके, आणि फाईल असेल तर काय होईल, इफ स्टेटमेंट एक्झिक्यूट होणार नाही, डायरेक्ट व्हाईल लूपला येणार. सो गेट सी फंक्शन विल रीड वन कॅरेक्टर फ्रॉम फाईल, एक एक कॅरेक्टर फाईल मधून रीड होईल. ते सी नावाच्या कॅरेक्टर व्हेरिएबलला स्टोअर होईल. कुठपर्यंत, जोपर्यंत एंड ऑफ फाईल येत नाही. ओके, म्हणजे एक कॅरेक्टर घेणार बघा, फाईल मधून एक कॅरेक्टर घेतलं, व्हेरिएबल सी ला स्टोअर केलं, ते प्रिंट केलं, ह्या प्रिंटफ फंक्शनने ते कॅरेक्टर प्रिंट केलं. परत व्हाईल लूप मध्ये दुसरे कॅरेक्टर रीड होईल, दुसरे कॅरेक्टर एंड ऑफ फाईलला जाते का बघेल, नसेल तर प्रिंट होईल. असं कुठपर्यंत होणार, जोपर्यंत एंड ऑफ फाईल येत नाही तोपर्यंत. सो हा प्रोग्राम कशासाठी आहे, फाईल मधून इनपुट घ्यायचा आहे आणि कन्सोल वरती ते डिस्प्ले करायचं आहे. ओके, सिमिलरली इथं काय केले बघा, फाईल मधून एखादा नंबर घ्यायचा आहे. इथं मला काय केले बघा, सेम स्टेप, फाईल पॉइंटर क्रिएट केला, पहिली स्टेप बघा, स्टेप फॉलो करतोय आपण. फाईल पॉइंटर वी हॅव क्रिएटेड, नेक्स्ट वी हॅव ओपन दी फाईल फॉर रिडिंग पर्पज, म्हणून इथं आर लिहिलेलं आहे. तो रिडिंग पर्पज मध्ये आहे म्हणून चेक करा फाईल पॉइंटर नल ला जातोय का. जर नल ला जात असेल तर एरर, जर फाईल पॉइंटर नल ला जात नसेल तर खाली येणार इफ स्टेटमेंटच्या. काय होणार बघा, फाईल मधून एक इंटिजर नंबर घेणार, फाईल म्हणजे काय, एफ पीटीआर, कारण एफ पीटीआर न फाईल पॉइंटर क्रिएट झालेला आहे. सो एफ पीटीआर मधून एक इंटिजर नंबर, कशावरून मी सांगतो इंटिजर, कारण इथे मी लिहिलंय %d, पुढे मी काय लिहिले %d, म्हणजे काय, फाईल मधून एक इंटिजर नंबर रीड करा आणि तो नम नावाच्या व्हेरिएबलला सेव्ह करा. इथं आपण एक इंटिजर नंबर घेतलेला आहे, व्हेरिएबल घेतलेला आहे बघा, त्याच्यामध्ये तो सेव्ह केला, म्हणजे फाईल मधून रीड केला आणि इथल्या व्हेरिएबलला सेव्ह केला. आणि दॅट नंबर वी हॅव डिस्प्लेड ऑन कन्सोल. ओके, हा एक प्रोग्राम झाला. फाईल मध्ये राईट करण्यासाठी आता आपण काय बघितलं, हाऊ कॅन बी रीड फ्रॉम अ फाईल. हे रिवाइज करतोय बरं का, आपण घेतलेलं आहे ऑलरेडी, फक्त रिव्हिजन घेतोय आपण. सो राईट करण्यासाठी आपल्याकडे 3 फंक्शन आहेत. रीड करण्यासाठी जसे 3 फंक्शन होते, तसे इन द सेम वे वी हॅव 3 फंक्शन्स फॉर रायटिंग टू अ फाईल. विच आर दोज फंक्शन, वन इज व्हॉट, एफ पुट सी फंक्शन. ओके, सो टू राईट अ सिंगल कॅरेक्टर टू अ फाईल वी आर युझिंग दिस एफ पुट सी फंक्शन. फाईल मध्ये सिंगल कॅरेक्टर जर तुम्हाला लिहायचं असेल तर एफ पुट सी फंक्शन. सिमिलरली एफ पुट एस फंक्शन कशासाठी, जर तुम्हाला एंटायर स्ट्रिंग जर फाईल मध्ये लिहायचे आहे, ओके, एक एक कॅरेक्टर न लिहिता पूर्ण स्ट्रिंगच ऍट अ टाइम तुम्हाला फाईल मध्ये लिहायचे असेल, इन दॅट केस यू कॅन गो फॉर एफ पुट एस. अँड देन एफ प्रिंट एफ, जसं एफ स्कॅन एफ आहे म्हणजे फाईल मधून रीड करण्यासाठी, तसं फाईल मध्ये राईट करण्यासाठी एफ प्रिंट एफ फंक्शन पण आहे. म्हणजे तुम्ही स्पेसिफिक टाईपचा डेटा तुम्ही फाईल मध्ये राईट करू शकता बाय युझिंग एफ प्रिंट एफ फंक्शन. प्रत्येक फंक्शनचे एक एक्झाम्पल घेतले बघा. पहिलं फंक्शन आहे एफ पुट सी फंक्शन, दॅट इज रायटिंग सिंगल कॅरेक्टर टू अ फाईल. एक एक कॅरेक्टर तुम्हाला फाईल मध्ये लिहायचं आहे. काय केलं बघा, सेम, फर्स्ट ऑफ ऑल क्रिएटेड दी फाईल पॉइंटर. ओके, देन एफ ओपन फंक्शन, फाईल ओपन केली. आता आपण काय करतोय बघा, फाईल मध्ये राईट करतोय, म्हणून ही फाईल मी राईट मोड मध्ये ओपन केली. ठीक आहे, फाईल मध्ये काय राईट करायचं आहे तर स्वेरी रॉक्स ही जी काय स्ट्रिंग आहे कशाने एंड होती, /n. /n एंड होणारी स्वेरी रॉक स्ट्रिंग मला काय करायचं आहे, फाईल मध्ये राईट करायचे. म्हणून मी इथं फॉर लूप घेतलं बघा, i इज इक्वल टू 0, देन str ऑफ i इज नॉट इक्वल टू /n. म्हणजे जोपर्यंत स्वेरी रॉक ही स्ट्रिंग पूर्ण रीड करून होत नाही, कारण स्वेरी रॉक्स नावाची स्ट्रिंग कशाने एंड होती बघा इथं, /n. ओके, म्हणून str ऑफ i इज नॉट इक्वल टू /n. जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत एक एक कॅरेक्टर रीड करा i++. आणि जे काय कॅरेक्टर तुम्ही रीड केलेलं आहे एफ पुट सी न काय करा ते फाईल मध्ये लिहा. ओके, इथून मी स्ट्रिंग घेतली, ती कुठं मी लिहिली, फाईलला लिहिली बाय युझिंग एफ पुट सी. एक एक कॅरेक्टर ऍट अ टाइम फाईल मध्ये राईट झालं. ओके, ऍट द एंड यू नीड टू क्लोज दी फाईल बाय युझिंग एफ क्लोज एफ पीटीआर.
So by using fputc you can write a single character to a file. fputs बघा इथं काय करताय तुम्ही एक एक कॅरेक्टर फाईल मध्ये लिहिताय म्हणून तुम्ही फॉर लूप घेताय. इथं तुम्ही कुठलंही लूप दिसत नाही बघा तुम्हाला, बिकॉज दिस fputs फंक्शन इज डायरेक्टली रायटिंग अ स्ट्रिंग टू अ फाईल. ओके, काय केलं बघा, सेम फाईल पॉइंटर क्रिएटेड केला, पहिल्यांदा फाईल पॉइंटर क्रिएट केला, देन ओपन दॅट फाईल. सो वी आर ओपनिंग दी फाईल फॉर रायटिंग पर्पज बिकॉज fputs write the string. Then fputs and whatever string I want to write to a file, you can directly write that string in a double quote. बघा डबल कोट मध्ये मी काय केले, डायरेक्टली जी स्ट्रिंग मला लिहायची आहे ती डायरेक्टली डबल कोट मध्ये टाकली. कुठे लिहायची आहे, तो फाईल पॉइंटर इथं पास करायचा. दोन पॅरामीटर असतील fputs फंक्शनला. पहिला पॅरामीटर काय, स्ट्रिंग जी तुम्हाला तिथं फाईल मध्ये लिहायची आहे. दुसरा पॅरामीटर फाईल पॉइंटर, कुठल्या फाईल मध्ये लिहायचं आहे त्या फाईलचा फाईल पॉइंटर. ओके, so these three strings we have written to a file by using fputs function. So this one is little bit easier as compared to fputc function, because in fputc function you are writing a single character. fprintf function सेम वे जसं तुमच्याकडे fscanf फंक्शन आहे तसं तुम्ही fprintf फंक्शन स्ट्रिंग डिस्प्ले करू शकता, किंवा कुठल्याही डेटा टाईपचा व्हेरिएबल तुम्ही तिथं फाईल मध्ये डिस्प्ले करू शकता. राईट टू अ टेक्स्ट फाईल बघितलंय आपण, हे बघितलेलं आहे. कॉपिंग अ फाईल म्हणजे काय, सोर्स फाईल आता काय करतोय, एका फाईल मधून घेतोय आणि दुसऱ्या फाईल मध्ये राईट करतोय. हा प्रोग्राम बघा, राईट अ प्रोग्राम टू कॉपी कंटेंट्स ऑफ वन फाईल इनटू अनदर फाईल. म्हणजे दोन फाईल पाहिजेत आपल्याकडे, एकामधून रीड करायचंय, दुसऱ्यामध्ये राईट करायचंय. सो वी नीड टू हॅव टू फाईल्स. सो वी नीड टू क्रिएट टू फाईल पॉइंटर्स. बघा आपण केले, हिअर वी हॅव क्रिएटेड टू फाईल पॉइंटर्स. वन इज अ सोर्स पॉइंटर, अनदर वन इज अ टार्गेट पॉइंटर. एक पॉइंटर एका फाईलला पॉइंट करेल, दुसरा पॉइंटर दुसऱ्या फाईलला पॉइंट करेल. ओके, इथं काय म्हणतो, एंटर नेम ऑफ द फाईल. इथं काय गरज नाही, तर तुम्ही डायरेक्ट fopen फंक्शन मध्ये काय करू शकता, इथं फाईलचं नाव लिहू शकता. जर तुम्हाला युजर कडून फाईलचं नाव घ्यायचं असेल तर तुम्ही इथं प्रिंटफ स्टेटमेंट गेट लिहू शकता. अदरवाइज यू कॅन डायरेक्टली राईट दॅट इन अ fopen फंक्शन. फाईल नेम इथं लिहू शकता. देन रीड मोड मध्ये म्हणजे मला काय करायचं आहे, पहिल्यामधून डेटा रीड करायचा आहे, दुसऱ्या फाईल मध्ये राईट करायचा आहे. ओके, सो सोर्स पॉइंटर विल पॉइंट टू अ फाईल फ्रॉम विच वी वॉन्ट टू रीड. ज्या फाईल मधून आपल्याला रीड करायचं आहे त्याला हा सोर्स पॉइंटर पॉइंट करेल. आता रीड करायचं आहे म्हणजे मला चेक करावं लागेल ती फाईल तिथं आहे का नाही. जर नसेल तर काय करेल, fopen फंक्शन विल रिटर्न दी नल व्हॅल्यू. So check out whether fopen is returning the value null or not. If fopen is returning the value null, then if statement will be executed. Okay, source is equal to null. Kadi if that particular file is not present at that given location, at that time fopen will return null value. Otherwise, if the file is present, this if statement will not be executed. Next, एंटर नेम ऑफ टार्गेट फाईल. ही टार्गेट फाईलचं नाव पण तुम्ही युजर कडून घेऊ शकता. अदरवाइज तुम्ही डायरेक्टली इथं तुम्ही दुसरी फाईल ओपन करताय, इथं तुम्ही डायरेक्टली इथं फाईलचं नाव टाकू शकता. ठीक आहे, युजर कडून घेऊ शकता किंवा इथं डायरेक्टली टाकू शकता. परत चेक करा ती टार्गेट फाईल त्या लोकेशनला आहे का. असेल तर काय प्रॉब्लेम नाही, त्या फाईल मध्ये राईट होईल. नसेल तर काय होईल, इट विल रिटर्न दी नल व्हॅल्यू. आता बघा, व्हाईल लूप यूज करतोय आपण कशासाठी, वी हॅव टू रीड फ्रॉम सोर्स फाईल अँड राईट इन टू टार्गेट फाईल. सो दॅट्स वाय व्हाईल ch इज इक्वल टू fgetc. म्हणजे fgetc फंक्शन काय करेल, सोर्स पॉइंटर म्हणजे काय, ही जी फाईल तुम्ही रीड मोड मध्ये ओपन केली त्याच्यातून एक एक कॅरेक्टर रीड करेल, ch मध्ये स्टोअर करेल. ओके, आणि दॅट विल बी रिटर्न टू टार्गेट फाईल. म्हणून इथं fputc लिहिले बघा, आपण प्रिंटफ स्टेटमेंट नाही लिहिलं, आपण fputc लिहिले. मीन्स व्हॉट, वी वॉन्ट टू राईट दॅट कंटेंट टू अ फाईल, नॉट टू कन्सोल. कन्सोल वरती डिस्प्ले करायचं नाही आपल्याला, फाईल मध्ये लिहायचं आहे. सो दॅट्स वाय fputc जे कॅरेक्टर रीड केले ते कॅरेक्टर इथं पास करा, आणि कुठल्या फाईलला लिहायचं आहे त्या फाईलचा पॉइंटर इथं पास करा. आपल्याला टार्गेट फाईल मध्ये लिहायचं आहे, दॅट्स वाय वी हॅव पास दी पॉइंटर ऑफ टार्गेट फाईल. ओके, कुठपर्यंत, अनलेस वी रीच दी एंड ऑफ फाईल. ओके, आफ्टर दॅट
we will print that file copied successfully. At the end you need to close both the files. दोन्ही फाईल तुम्हाला क्लोज करावं लागतील सगळ्यात शेवटी. ठीक आहे. देन कमांड लाईन आर्ग्युमेंट. आजच आपण बघितलं कमांड लाईन आर्ग्युमेंट. कशासाठी आपण कमांड लाईन आर्ग्युमेंट घेतो, जसं सुरुवातीला सांगितलं की we can take the input into our program by 3 ways. One is what we can take from command console, another one is we can take from file, and third one is we can take from command line. Okay, जर command line वरून घ्यायचं असेल तर we need to modify our main function. That is we need to pass 2 parameters to the main function. You can see here we have passed the 2 parameters. First parameter indicates काउंट ऑफ दी आर्ग्युमेंट, म्हणजे तुम्ही जे कमांड लाईन वरून आर्ग्युमेंट पास करताय त्याचा काउंट कुठं स्टोअर होणार आहे, इन दिस फर्स्ट पॅरामीटर. ओके, नाउ इफ आय एंटर 2 parameters count will be 3. If I enter 4 parameters count will be 5, because by default 0th index will contain the name of program. ओके, दॅट्स वाय तुम्ही जे पॅरामीटर पास करताय त्याच्या एक ऍड करून ऍडिशनल तुमचा काउंट होईल. ठीक आहे. Then whatever parameters you are taking from command line, those parameters will be saved in the character array pointer. याच्यामध्ये तुमचे ते पॅरामीटर्स सेव्ह होतील. ठीक आहे. इथं बघा 0th इंडेक्सला प्रोग्रामचं नाव असणार आहे. दॅट्स वाय व्हॉट आय हॅव रिटन हिअर प्रोग्राम प्रिंटफ स्टेटमेंट मध्ये प्रोग्राम नेम इज %s. ओके, आणि कुठं स्टोअर आहे ते argv0. 0th इंडेक्सला ते प्रोग्रामचं नाव सेव्ह आहे. ठीक आहे. देन प्रोग्राम टू चेक वेदर एंटर्ड नंबर इज फाउंड ऑन द कमांड लाईन ऑर नॉट. हा प्रोग्राम आपण बघितला. कमांड लाईन वरून काही पॅरामीटर घेतले, युजर कडून एक पॅरामीटर घेतला, अँड वी हॅव चेक वेदर दॅट पॅरामीटर ऑर नंबर इज फाउंड इन दी कमांड लाईन ऑर नॉट. ओके, दिस इज हाऊ युनिट नंबर 3 इज फिनिश विथ रिव्हिजन. And in the next lecture we will start the unit number 4. Okay, all of you can write your roll number in the chat box. Those are present, they can write their roll number in the chat box. I hope whatever is taught to you is understood. समजलं ना सगळ्यांना? फक्त रिस्पॉन्स देत चला, अदरवाइज कळणार नाही. परत येस सर. Yes, तुम्ही sir. हा समजलं ना सगळं? हा सर. तुमचा रिस्पॉन्स आला तरच लक्षात येते की समजले, अदरवाइज रिस्पॉन्स नाही आला की कन्फ्युजन होतं, समजते का नाही समजते का नाही. ओके, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. सो प्रत्येकानं रिस्पॉन्स देत चला, कोणालाही अडचण येणार नाही. ठीक आहे. जर कोणाला काय डाऊट असेल, विचारायचं असेल तर विचारा, अदरवाइज वी विल क्लोज द सेशन. वी स्टील हॅव 10 minutes. इफ एनीबडी नो सर, वॉन्ट नो डाऊट. ओके ओके, देन वी विल स्टॉप द सेशन हिअर. वी कॅन लिव्ह ओके, सर. हा आपण स्टॉप करूया. येस सर. हा सर. ओके, विल स्टॉप दिस सेशन. हा अनिकेत बोला. सर ते रेकॉर्डिंग तेवढी त्याच्यावर आवाज ब्रेक होते, आवाज ब्रेक होते. परत एकदा विचारा. रेकॉर्डिंग म्हणलं हा सर. हा, रेकॉर्डिंग बघा, एक शीट आहे, त्या शीट मध्ये आम्ही रेकॉर्डिंगची लिंक देतो तुम्हाला. तुमच्या सीसी लिंक पाठवत नाहीत का? ऍक्च्युली ती लिंक त्या सीसीने पाठवाल. आहे लिंक सर, पण त्याच्यावरती नाहीये. 8 तारखेपर्यंतच आहे. नाही, मी अपडेट केले, नंतर तुम्ही चेक करा. वाटलंच तर मी आज एकदा चेक करतो परत लेक्चर झाले की. वी कॅन लिव्ह सर. आणि जर नसेल तर मग मला सांगा. ओके मी सर. आज अपडेट करतो, सगळं केलेलंच आहे ऑलरेडी. मग मे बी कसं काय आलेलं नाही बघतो. जरी नसेल तर मला तसं इन्फॉर्म करा, मी चेक करतो मग. हा ओके सर. ओके ओके, चालेल. Okay, विल sir. स्टॉप हिअर. थँक्यू. चॅट बॉक्स मध्ये सगळ्यांनी तुमचा रोल नंबर लिहा, कोणी राहू नये, अदरवाइज अब्सेंट राहाल.